नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. KSRTC कर्मचारीन सुरू केली हटाळा लागून आज पोलीस बंदोबस्तात बस वाहतूक सुरू. थोरलेबाग श्री कृष्णामूर्तीची महापूजा उत्साहात साजरी. कार आणि बाईक अपघातात बाईक सवार गंभीर जखमी. सुपारी भागात काम करत असताना बिबट्यान केले अटॅक. माजी सचिव प्रेमानंद जयवंत थेमगेली बायल शारदा जयवंत थेमगेले हृदयविकाराच्या झटक्यान मरण. एम्ब्युलन्सा भितर गर्भिणीन दिले एक बालशाक जन्म. आता सविस्तर खबरो. KSRTC कर्मचारीन सुरू केली हडताळ हळूहळू कमी जाऊ लागली निमित्ती प्रवासी आता एकटे येऊ लागला. कारवार बस डेपोच्यान बस स्टँडाकडे सोमवारच्यान पोलीस बंदोबस्ताक बस हाडली. खबरदारीचो उपाय म्हण बस डेपो आणि बस स्टँडाक पहिलेच पोलीस बंदोबस्त दवरला. जिल्ह्याच्या सगळ तालुक्यात बस वाहतूक सुरू झाली. आज कारवारच्यान कुमटा बस गेली. एकटे प्रवासी येऊ लागले. ड्रायव्हर आणि कंडक्टर ना जाऊन बस वाहतूक करच्याक विलंब झालो. थोरलेबाग श्री कृष्णामूर्तीची महापूजा उत्साहात साजरी. कारवारच्या मुडगेरी थोरलेबाग हिंगा श्री गिंडीदेवी कृष्णामूर्तीची महापूजेचो उत्सव शनिवारा रात्री जालो. वर्ष परंपरेप्रमाणे चलत येयलो हो उत्सव श्री गिंडीदेवी देवस्थानात कृष्णामूर्ती पुजेलाचो हो उत्सव आजपर्यंत चलत येयला. या वर्साक कोविड महामारी उरली तरी महापूजा उत्साहात साजरी केली. आयतवारा सकाळी नित्यपूजा आणि सांजेच पुजकन श्री कृष्णामूर्तीचे विसर्जन कार्यक्रम जालो अशे श्री गिंडीदेवी कृष्णामूर्ती कमिटीन कळयला. लॉरी मालिक संघाले KA 47 वाहनाक टोल मुक्त करू जाय म्हण सरकाराक मनवी. कुमठा होन्नावर लॉरी मालिक संघ हेमी आज कुमठा असिस्टंट कमिशनर आणि उपविभागीय दंडाधिकारी हेमका KA 47 ही नोंदणीकृत आशिल्ली सगळी लॉरी आणि मालगाडी पूर्ण टोल फ्री करू जाय म्हण तेमचे कडच्यान कसलेच पयशे घेवं जायना अशी विनंती अर्ज आज KA 47 लॉरी मालक संघाच्या वतीन दिली. पुढली दिसा टोल फ्री करना जाल्यार उग्र आंदोलन करतले अशी मनवीत कळयला. 4 दिवसा पहिले मरण झाले माजी सचिव प्रेमानंद जयवंत हेमगेल बायल शारदा जयवंत वय 63 हेमगेले हृदयविकाराच्या झटक्यान मरण झाले. हेमका 2 चले आणि 1 चली असा. शहराच्या निलेकंडीत आशिल्ल्या घरात शारदा जयवंत हेमगेले मरण झाले. डिसेंबर 11 तारखेक माजी सचिव प्रेमानंद जयवंत हेमगेले बेंगळूरच्या खासगी रुग्णालयात मरण झाले. सुपारी भागात काम करत असताना बिबट्यान येऊन एक मनशाचेर हल्लो केलो. ह्याचो परिणाम त्या मनशाक गंभीर मार झालो. ही घटना येल्लापूर तालुक्याच्या चन्ने उकळीत घडली. गंभीर झालेला व्यक्ती चन्ने उकळीचो अप्पी बाबू मराठी वर्ष 52 हेमी आयतवार दिवसा दंपारा तेमगेल्या सुपारी भागात काम करत असताना बिबट्यान अचानक हमला केलो. त्यांना तेमगेल तकलेक गंभीर प्रमाणात मार झालो. हमलो करच्या वेळार तेमी व्हडल्यान आवाज केलो आणि हाजो परिणाम ह्या आवाजात बिबटो धांवन गेलो. गंभीर जखमी झालेल्या अप्पी बाबू मराठी हेमका येल्लापूरच्या सरकारी रुग्णालयात प्रथम चिकित्सा दिली. त्यानंतर तेमका जास्त उपचारासाठी धारवाडच्या SDM रुग्णालयात धाड दिला.
ह्याच्याबद्दल यल्लापूर पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. मुणगोड तालुक्याच्या हुमगुंद ग्रामपंचायती भितर अगडी ग्रामाच्या लक्ष्मी सुनील नमानी 22 वर्षाची बायल 108 ॲम्ब्युलन्सार तालुका रुग्णालयात येत असताना एक बाळाक जन्म दिली. गर्भिणीक अगडी ग्रामाच्या 108 ॲम्ब्युलन्सार हाडत असताना हुमगुंद वळणामध्ये एक चलेक जन्म दिली. बाळशाल वजन 2 किलो 700 ग्राम असून आवय आणि बाळचे आरोग्यान बरे असतात. आता तेमी तालुका रुग्णालयात चिकित्सा घेते असतात. 108 ॲम्ब्युलन्सचा चालक भीमप्पा बारकेर आणि आशा कार्यकर्ता निलवा लवाणी हेमी सुरक्षित प्रसव करूक सहाय्य केले. कार आणि बाईक अपघातात बाईक सवार गंभीर. मुणगोड कारीक बाईक मारील निमित्ती बाईक सवार कर्त्याला गंभीर मार लागलो. ही घटना मुणगोड तालुक्याच्या गुंजावती ग्रामाच्या मशिदी लागी घडली. मार झाले बाईक सवार मैनळली ग्रामाचो सण्णार सिद्धी म्हण माहिती मिळेल असा. हेमी मुणगोडच्यान वयत असताना गुंजावती ग्रामाच्या मशिदी लागी यल्लापूरच्यान मुणगोडा येऊ लागलेल्या कारीक टक्कर मान घेऊन गंभीर जखमी झाले. या अपघातात तेमी तकलेक आणि पायाक मार करून घेतला. म्हण मुणगोड ठाण्या भितर प्रकरण दाखल झाला. आज उत्तरकन्नड जिल्ह्यात 20 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 1, कुमटा 3, होन्नावर 4, भटकळ 3, शिरशी 4, सिद्धापूर 3, हेलापूर 1 आणि जोयडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 8 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 4, भटकळ 1, शिरशी 3 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,057 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 13,747 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 128 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. ऋतू भितर 37 रुग्ण हॉस्पिटलात आणि 91 रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेतले असतात. आज एकट्याले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 182 लोकांले मरण झाले असा. आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स जरूर करा. कितलेशे व्ह्यूअर्स व्हिडिओ पळयतात जाल्यार सबस्क्राईब करनात. प्लीज सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी प्लस न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट पाहण्यासाठी कारवार कोंकणी प्लस चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.